तुलसीदासजी ना एकदा असं चालत होते आणि त्यांना एक बाई विथ हर हजबंड डेड बॉडी दिसली. तर ते तिला भेटले आणि त्यांच्यात थोडी चर्चा झाल्यावरती त्यांनी तिला असा आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. तर मग ती बाई म्हणाली की तुम्ही असं कसं म्हणू शकता. ते म्हणाले की मी काही नाही म्हणलं आहे, माझ्या तोंडून श्रीरामानी मिळवून घेतलं आहे आणि ते जे मिळवतील ते सत्य आहे. तर मग बघता बघता ती बाई शेजारी बघते तर तिचा जो मृत हसबंड असतो तो उठून बसतो. आणि आणि तर सुंदरकांडमध्ये इतकी सुंदर लाईन दिलेली की कवन सो काज कठीण जग माही, जो नाही होय तात तुम पाही, राम काज लगी तव अवतारा, सुनतई भय पर्वताकारा. म्हणजे जेव्हा जांबुवंतजी हनुमानजींना आठवण करून देत आहेत तेव्हा ते सांगतायत की ह्याच कामासाठी, रामाच्या कामासाठी तुझा अवतार झाला आहे. सुनतई भयव पर्वताकारा. त्याच्यानंतर त्यांनी एवढा तो विशाल रूप घेतलं. दूत कोण असतो? तुमचा मेसेंजर असतो ना. एका ठिकाणी दूत गेला म्हणजे काय, ही इज एम्बॉडिंग यू अँड गोइंग ओव्हर देअर. म्हणून रामदूत अतुलित बलधामा. त्यामुळे तू बघशील भारतामध्ये काही काही ठिकाणी जसं हैदराबादमध्ये बघायला गेलं तर श्रीरामांपेक्षा हनुमानजींचे जास्त मंदिर आहे. बघा, वालीचं जेवढं मी ऐकलं आहे ना, वालीकडे एक वरदान होतं की तो ज्या कोणाशी समोर युद्ध करायला जायचा त्याची अर्धी ताकद तो स्वतःमध्ये घेऊन घ्यायचा. त्यामुळेच वाली रावणाला हरवू शकला असता आणि त्या रावणाला हरवलं त्यामुळे. आणि रावण वालीची इतकी जास्त रिस्पेक्ट करायचा. हे बघ, हनुमान चालीसा बेसिकली 3 पार्ट्स मध्ये आपण डिवाइड करू शकतो किंवा म्हणताना 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली आहे आवाहन, दुसरी आहे आराधना आणि तिसरी आहे सेवा. सो आजचा एपिसोड खूपच स्पेशल आहे आमच्यासाठी. हनुमानजीवरती आजचा एपिसोड डेडिकेटेड आहे. तुम्ही नक्की पूर्ण एपिसोड बघा. तुम्हाला समजा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. अँड बघत राहा चॅटबीट पॉडकास्ट. जय श्रीराम देवेंद्र. वेलकम टू द जय चॅटबीट श्रीराम पॉडकास्ट. थँक्यू सो मच. येस, आजचा हनुमानजीचा स्पेशल पॉडकास्ट घेतलेला आहे आपण तेव्हा. अँड सो तुला कसं वाटतंय? मला परत एकदा बोलवल्याबद्दल फारच छान वाटत आहे आणि आजचा टॉपिक हा खूपच छान आणि अगदी माझ्या जिव्हाळ्याचा आहे. सो कांट वेट टू डिस्कस विथ यू अँड लर्न मोर न्यू थिंग्स. येस, सो आज आपण एक थोडंसं वेगळी सुरुवात करूयात. आपण हनुमान चालीसापासून सुरुवात करूया. ओरिजिन बद्दल बोलूयात हनुमान चालीसा. तर हनुमान चालीसाचं ओरिजिन असं झालं, ऍज फार एज आय नो, जेवढं मी वाचलं आहे की तुलसीदासजी ना एकदा असं चालत होते आणि त्यांना एक बाई विथ हर हजबंड डेड बॉडी दिसली. तर ते तिला भेटले आणि त्यांच्यात थोडी चर्चा झाल्यावरती त्यांनी तिला असा आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. तर मग ती बाई म्हणाली की तुम्ही असं कसं म्हणू शकता की तुम्हाला दिसत आहे की मी माझ्या हजबंडची डेड बॉडी घेऊन चालले आहे, तर तुम्ही असं मला आशीर्वाद कसं देऊ शकता. ते म्हणाले की मी काही नाही म्हणलं आहे, माझ्या तोंडून श्रीरामानी मिळवून घेतलं आहे आणि ते जे मिळवतील ते सत्य आहे. तर मग बघता बघता ती बाई शेजारी बघते तर तिचा जो मृत हजबंड असतो तो उठून बसतो आणि त्याला काहीही झालेलं नाही असं असतं. मग ते आपल्या रस्त्यावर पुढे जातात, ती बाई आणि तिचे हसबंड पुढे जातात आणि हळूहळू पूर्ण सगळ्या एरियामध्ये असं अफवा पसरते की तुलसीदासजी मॅजिक करू शकतात. तर त्यावेळी अकबर जो असतो तो फतेहपुरी किंवा फतेह सिक्री आपण जे म्हणतो त्याचा तिकडे बादशाह म्हणून असतो, त्याचं ते तेव्हा राज्य असतं. तर तिकडे त्याला समजतं की असे एक आहे तुलसीदासजी, खूप मोठे संत आहेत आणि ते जादू करतात. तर तो त्यांना बोलवण्याचा फरमान देतो. तर तो त्यांना इतक्या म्हणजे वाईट अवस्थेत बोलवतो, इन चेन्स आणि असं बंदी बनवल्यासारखं. इतके मोठे ते सेंट असून देखील त्यांना बंदी बनवल्यासारखं तो आणतो आणि त्यांना आदेश देतो की तुम्ही चमत्कार केला असं ऐकलंय मी, मला चमत्कार करून दाखवा. तर ते म्हणतात की मी काहीच करत नाही. म्हणून ते परत तेच म्हणतात की मी काहीच करत नाही, माझ्याकडनं जे करवून घेतात किंवा माझे जे काही ऍक्शन्स आहेत ते राम सांगतात, प्रभू श्रीराम सांगतात तसंच करतो. तर अकबराला खूप राग येतो की असं कसं हा मनुष्य मला डिनाय करू शकतो, मी हिंदुस्थानचा एवढा मोठा बादशाह. तर ते त्यांना जेलमध्ये टाकून देतात. मग तुलसीदासजी तिथे हनुमान चालीसा लिहितात आणि तिथे Okay. हनुमान चालीसा लिहिल्यावरती ते 40 दिवस हनुमान चालीसाचा लगातार जप करतात. तर 40 दिवसानंतर असं होतं की एक वानर सेना, भयंकर मोठी वानर सेना त्या शहरावर हमला करते आणि दिसेल ते तोडायला सुरुवात करते, दिसेल त्याला मारायला सुरुवात करते.
आणि मग राजा असू दे, प्रजा असू दे, कोणालाही डिफरन्शिएट करत नाही. तू सगळीकडे ह्याला मार, तिथे तोड, असं कर, तसं कर. अकबर हैराण होऊन जातो. तर अकबराच्या म्हणजे जेव्हा मंत्री पदामध्ये त्याचे रिलिजियस ऍडवायझर असतात, ते त्याला सांगतात की हे ना तुलसीदासजींना तू असं कोंडून ठेवलायस म्हणून झालं आहे, तर तू त्यांना बाहेर काढ, सगळं नॉर्मल होईल. मग तो तुलसीदासजींना पूर्ण आदराने बाहेर काढतो, त्यांना नमस्कार करतो, त्यांना प्रणाम करतो, त्यांची माफी मागतो. तुलसीदासजी मग म्हणतात की ठीक आहे. त्याला म्हणतात की हे सगळं थांबेल, पण तू हे शहर सोडून चाललं जा. तर म्हणून तो तिकडनं स्वतःची राजधानी दिल्लीला शिफ्ट करतो. तर ओ असा हनुमान चालिसाचं ओरिजिन आहे आणि याचा अर्थ असा की तुम्ही भारताचे किंवा जगाचे कितीही मोठे बादशाह का होईना, हनुमानजींसमोर तुम्हाला लहानच राहावं लागतं, दबूनच राहावं लागतं. ही इज दॅट ग्रेट. वा वा म्हणजे ऍक्च्युली आपण हनुमान चालिसा भरपूरच ऐकतो आणि बोलतो पण म्हणजे हे पण करतो बट म्हणजे त्याची बॅक स्टोरी भरपूर लोकांना माहिती नसते सो ही माहिती पाहिजे. ऑफकोर्स मी हे पण वाचलं आहे की हनुमानजीचं हनुमान चालिसा चं मिनिंग पण माहिती असायला पाहिजे की म्हणजे आपण जसं म्हणतो तसं आपण व्हिज्युअलाइज पण करायला पाहिजे. तो तू इन ब्रीफ सांगू शकतोस का? हे बघ, हनुमान चालीसा बेसिकली 3 पार्ट्स मध्ये आपण डिव्हाइड करू शकतो किंवा म्हणताना 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली आहे आवाहन, दुसरी आहे आराधना आणि तिसरी आहे सेवा. तर आवाहन आपण जेव्हा हनुमान चालीसा सुरुवात करतो की जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीसती लोक उजागर, हे आपण आवाहन करतोय हनुमानजींचं, आपण त्यांची स्तुती करतो आहे. सूक्ष्म रूप धरिसी अहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा, कानन कुंडल कुंचित केसा, कानात कुंडल आहे, हातात वज्र आहे, असं सगळं त्यांचं आवाहन पहिले करतो आहे. सेकंड आराधना. आराधना बेसिकली इज अ डायलॉग. आपण का म्हणतो आहे हनुमान चालीसा हे आपलं फिक्स पाहिजे. खूप लोक काय करतात, खूप हनुमान चालीसा म्हणत असतात, 40-40 दिवस करतात, 7 दिवसाचं अनुष्ठान करतात, ते त्यांच्याप्रमाणे करतात, पण त्याच्यानंतर ते म्हणतात की आम्हाला रिझल्टच नाही मिळाला. प्रॉब्लेम इथे असा आहे की आपल्याला रिअलाइज केलं पाहिजे की आपण हनुमान चालीसा का म्हणतो आहे. आणि तुलसीदासजी इतके ब्रिलियंट आहेत, त्यांनी सगळं तिथे दिलेलं आहे. त्या आराधना, त्या डायलॉग जो आहे त्याच्यात, की नासे रोग हरे सब पीडा, तुम्हाला कुठला आजार झाला असेल, जपत निरंतर हनुमत विना, त्याच्या निवारणासाठी हनुमान चालीसा म्हणा. संकट से हनुमान छुडावे, संकट कुठल्याही प्रकारचं असू शकतं. तुम्हाला मेंटल काहीतरी चालू आहे, आर्थिक संकट आहे, कुठल्याही प्रकारचं आहे इथे. और मनोरथ जो कोई लावे, अजून काही असेल तुमचं, तेही तुम्हाला हनुमानजींकडनं जर काही हवं असेल तर ते तुम्ही अनुष्ठान केलं, तुम्ही त्यांचं व्यवस्थित हनुमान चालीसा केली, तर तुम्हाला ते मिळू शकतं. त्याच्यानंतर भाग येतो सेवेचा. आपलं पहिले आवाहन झालं, आराधना झाली, मग सेवा. आता सेवा म्हणजे प्रत्येक देवाचं इतकं छान असतं ना, तुम्ही जितकी त्याची सेवा कराल, तितकं तो डबल किंवा त्याच्याहून जास्त तुम्हाला देईल. तर सेवामध्ये देखील तुलसीदासजींनी क्लिअरली लिहिलेलं आहे, की जो शतबार पाठ कर कोई, जो यह पडे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. तुम्ही एंडलेस पाठ करत राहा, तुम्हाला गौरीचा म्हणजे ह्याच्यात अनेक लोकांचे विविध मिनिंग असू शकतात. माझं म्हणणं आहे की होय सिद्धीसाठी गौरीचा इज इन दी एंड तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल किंवा तुम्ही शंकराच्या तुमच्या काही क्वालिटीज अशा आहेत, कारण शंकराचे स्वतः शंकर स्वयं केसरी नंदन आपण म्हणतो. त्यामुळे शंकराच्या काही क्वालिटीज येतील आणि अशा काही क्वालिटीज येतील ज्या तुम्हाला तुमच्या लाईफच्या प्रत्येक ऑब्स्टेकल क्लिअर करायला मदत करतील. तुम्ही जे काही अनुष्ठान मनात ठेवलं आहे ते अचीव तुम्हाला व्यवस्थितपणे होईल. अशा 3 गोष्टी लक्षात ठेवून हनुमान चालीसाचा जाप करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि देन तुमचा जसा गुरु सांगेल, तुमचा जर गुरु असेल कोणी गाईड करणारं, तर ते तुम्हाला बेस्ट सांगू शकतात की ऍक्च्युअल प्रोसिजर साधना करायची, अनुष्ठान करायची थोडीशी इन डिटेल वेगळी असते. हे फक्त एक जनरल रिअलायझेशन की हनुमान चालीसा नुसती नाही म्हणायची आहे. तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवून, कारण हनुमान चालीसा इज अ डायलॉग विथ द वर्ड. तुलसीदासजींनी ते अक्षरशः इमॅजिन करून हनुमानजींना लिहिलेलं आहे. कारण त्यांच्या समोर ते जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा त्यांच्या समोर अकबरांनी मूर्ती वगैरे लिहिलेली नव्हती आणि इतकं सुंदर इमॅजिन केलेलं आहे त्यांनी हनुमानजींना की जसं आहे तसं. आणि म्हणून इट इज अ व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग. त्यातला प्रत्येक त्या 40च्या 40 लाईनी हे महामंत्र आहे. तुम्ही कुठलीही लाईन म्हणू शकता, तुमचं प्रत्येक समस्येचं निवारण होईल. बापरे! हनुमान चालीसा तर आपण डिस्कस केली.
तर आपण त्यांच्या म्हणजे जन्माच्या प्रसंगाबद्दल वगैरे आपण हे बोलूयात. सो जन्माचा प्रसंग आता मला जेवढा वाचला आहे किंवा मला माझ्या गुरूंनी जेवढं सांगितलं आहे, वेगवेगळा असू शकतो. अगेन एक असं नाही आहे. तर की जेव्हा दशरथ महाराजांनी जेव्हा यज्ञ केला राजा दशरथनी पुत्र प्राप्तीसाठी, तर तेव्हा कौसल्या राणीला जे खाणं दिलं जात होतं, आपण दहीभात म्हणू शकतो. काही याच्यात फ्रूट म्हणलं आहे, काही याच्यात खीर म्हणली आहे. तर तो दहीभात किंवा जे काही असेल ते थोडंसं उरलं होतं आणि त्याच्यात वायुदेवाचा हात होता की ते थोडंसं उरलेल्याचा एक घास हा येऊन अंजनीच्या ताटात म्हणू शकतो आपण, अंजनीच्या समोर पडला आणि अंजनीजींनी तो ग्रहण केला. त्यामुळे त्यांना हनुमान अशा पुत्राची प्राप्ती झाली. हा एक त्यांचा जन्मामागचा एक हे आहे. त्यामुळे आपण नेहमी म्हणतो की अंजनी पुत्र, मग वायुपुत्र तर ते आहेत आणि केसरी नंदन. केसरी हे त्यांचे वडील होते. शिवाचे ते रूप आहेत आणि मला असं वाटतं की शिवजी इन ऑल इज सगळ्यात ब्रिलियंट आणि वन ऑफ द मोस्ट पॉवरफुल गॉड्स एव्हर. त्यांचं आपण एकेकाळी बघायला गेलं तर सगळ्यात सौम्य आणि साधं यट पॉवरफुल हे रूप हनुमानजी आहे. म्हणजे सगळ्या क्वालिटी शिवजीच्या प्लस रामाची भक्ती. दॅट इज द बेस्ट थिंग दॅट कॅन हॅपन. तर आणि जेव्हा ते ऑफकोर्स सुग्रीवच्या अंडरमध्ये असतात किष्किंधामध्ये, आणि तेव्हा ते रामांना पहिले म्हणजे बघतात किंवा भेटतात, तर त्याचा प्रसंग तू सांगू शकतो की? बेसिकली म्हणजे श्रीरामजी जेव्हा सीताहरण झाल्यावरती त्यांना शोधत शोधत किष्किंधा नगरात येतात, किष्किंधा शहरात येतात, तर तेव्हा पहिल्यांदा हनुमानजींना लगेच काही हनुमानजी एका साधूचं वेश धारण करून पहिले तिकडे जातात की तुम्ही कोण आहात. कारण श्रीरामजी जेवढं त्यांनी ऐकलं होतं की अयोध्येचे राजा आहेत असं तसं, ते फक्त नॉर्मल आपल्या कपड्यांमध्ये, कारण वनवासात होते, ते असे साध्या अगदी जंगलात राहणाऱ्या कपड्यांमध्ये हातात धनुष्य बाण घेऊन अक्षरशः सीतेला शोधत फिरत आहेत. तर पहिले हनुमानजी तिकडे जातात आणि त्यांचं फर्स्ट इंटरॅक्शन असंच होतं की तुम्ही इथे का आलात. कारण त्यांना पहिले पाहिजे ना की तुम्ही अशा माझ्या राज्यात आला आहेत, राजाच्या राज्यात आला आहे, सुग्रीवाच्या, तुम्ही का आला आहे. मग तेव्हा ज्यांना रिअलाइज होतं की हे प्रभू श्रीराम आहेत, तेव्हा ते अक्षरशः स्वतःचं खरं रूप दाखवतात, त्यांना लोटांगण घालतात आणि स्वतःच्या खांद्यावर बसवून ते सुग्रीवाला भेटायला घेऊन जातात की हे प्रभू श्रीराम आले. आणि मला खूप आवडतं रामायणाचं की इथे ना हनुमानजींकडे आपण म्हणतो ना की यू हॅव द पॉवर, यू हॅव टू शो इट ॲट द राईट टाइम. तसं मला खूप आवडतं की त्यांनी लगेच स्वतःला इंट्रोड्यूस नाही केलं की एखाद्याला जर तुम्ही शोधायलाच जाताय ना की काय त्याचे इंटेन्शन्स आहेत, तर तुम्ही डायरेक्ट स्वतः काही लोक काय करतात, स्वतःची पॉवर पहिल्यांदा दाखवून देतात सो दॅट समोरचा इंटिमिडेट होईल. हनुमानजींचं तसं नाही. हनुमानजींना माहितीये की माझ्याकडे पॉवर आहे. ते अगदी साध्या आणि सरळ अवस्थेत तिकडे गेले. खरंच, कारण चांगल्या इंटेंटचा मनुष्य असेल तर ही इज वेलकम. वाईट इंटेंटचा असेल तर हनुमानजी आहेतच ऑफकोर्स पॉवरफुल. मला हे त्यांचं खूप आवडतं की सुरुवातीपासून इज व्हेरी स्वीट, इज व्हेरी सायलेंट, पेशंटफुली सगळं काम करतात. त्यांच्याकडनं हे एक शिकण्यासारखं खूप चांगलं आहे. म्हणजे हे ऍप्लिकेबल आत्ताचं जे कलियुग आहे त्याच्यामध्ये पण ऍक्च्युली ऍप्लिकेबल खूप राहील. हो. तिथे पण कारण आपण सुरुवातीलाच कसं शो ऑफ करायला जातो की आपण समोरच्याला इंटिमिडेट करायचा प्रयत्न करतो फर्स्ट मीटिंग मध्ये, कुणी जर नवीन भेटत असेल तर. त्याच्या जागी शांत राहायचं, आपले इंटेन्शन क्लिअर ठेवायचे, समोरचा आपोआप आपल्याला सगळं व्यवस्थित सांगतो आणि एव्हरीथिंग गोज पीसफुल, सिम्पल. ऑफकोर्स त्याच्यामध्ये पण हे होतं की म्हणजे डिबेट अजूनही लोक करतात की म्हणजे हनुमानजी एवढे स्ट्रॉंग आहे, मग ते वाली आणि सुग्रीवपेक्षा स्ट्रॉंग होते की वाली त्यांच्यापेक्षा स्ट्रॉंग होते. सो तुला ह्याच्याबद्दल काय म्हणणं आहे? बघा, वालीचं जेवढं मी ऐकलं आहे ना, वालीकडे एक वरदान होतं की तो ज्या कोणाशी समोर युद्ध करायला जायचा त्याची अर्धी ताकद तो स्वतःमध्ये घेऊन घ्यायचा. त्यामुळेच वाली रावणाला हरवू शकला असता आणि त्या रावणाला हरवलं त्यामुळे, आणि रावण वालीची इतकी जास्त रिस्पेक्ट करायचा. मला असं मी तरी कुठे वाचलेलं आढळत नाहीये की हनुमानजी आणि वालीमध्ये युद्ध झालं होतं. पण ऍज फार एज आय नो वालीकडे हे कॅरेक्टरिस्टिक होतं
त्यामुळे सुग्रीवाला वालीला हरवणं मुश्किल जायचं. ओके. ओके. त्यामुळे मग ऑफकोर्स जे प्रसंग पुढे झाले म्हणजे रामजींनी ह्यांना वालींना मारलं आणि ऑफकोर्स सुग्रीव त्याच्यानंतर राजा झाले. मग हनुमानजींचा त्याच्यामध्ये खूप रोल होता की आफ्टर ते असं म्हणतात की मॉन्सून गेल्यानंतर त्यांनी सर्च चालू केला हो. हे सीता माताचं अँड देन ऑफकोर्स हनुमानजीचा त्याच्यामध्ये काय रोल होता कारण की त्यांची जी गट होता त्यांनीच ऍक्च्युअली शोधला. तर इथे बेसिकली मला अजून एक पार्ट आवडतं ना की हनुमानजींना आपली शक्ती माहिती होती. रादर म्हणजे नियतीच कसा खेळ करते ना की तुमच्याकडे ती शक्ती आहे पण तुमचा गोल तेवढा मोठा नाहीये म्हणून ते तुम्हाला पॉवर देत नाही. हनुमान ओके. चालिसाचं पण किंवा देवाचं पण तसंच असतं किंवा हनुमानजींकडे सगळी शक्ती होती, सगळं होतं. पण जोपर्यंत ते समुद्र तटावर पोहोचले नाही, त्यांना जटायूच्या भावानी सांगितलं नाही की रावण तिकडे घेऊन गेला आहे सीतेला आणि त्यांना रिअलाइज झालं की समुद्र नांगण्याशिवाय लंकेला जाण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नव्हता. त्याच वेळी जांबुवंतजींनी हनुमानजींना त्यांच्या ताकदीची आठवण करून दिली. हे मला सगळ्यात आणि प्रत्येक देवाचं हे असंच असतं की अनलेस यू हॅव दॅट ऑब्स्टॅकल ही विल नॉट प्रोव्हाइड यू विथ द स्ट्रेंथ कारण त्यांना माहिती आहे तुला आता त्या स्ट्रेंथची गरज नाही. आणि म्हणजे सुंदरकांडमध्ये तर सुंदरकांडमध्ये इतकी सुंदर लाईन दिलेली की कवन सो काज कठीण जग माही जो नाही होय तात तुम पाही राम काज लगी तव अवतारा सुनतई भय पर्वताकारा. म्हणजे जेव्हा जांबुवंतजी हनुमानजींना आठवण करून देत आहे तेव्हा ते सांगतायत की ह्याच कामासाठी रामाच्या कामासाठी तुझा अवतार झाला आहे. सुनतई भयव पर्वताकारा. त्याच्यानंतर त्यांनी एवढा तो विशाल रूप घेतलं आणि कवन असो काज कठीण जग माही जो नाही होय तात तुम पाहीचा अर्थ असा आहे की असं कुठलं काम आहे जे तुमच्याकडनं होऊ शकत नाही. कारण तिकडे तेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा तिकडे ना ते थोडेसे असे मायूस झाले होते की यार आपण आपल्या प्रभूंना वचन दिलं आहे की मी सीता शोधीन आणि सीता आता पलीकडे आता मी कसं जाऊ. तेव्हा जांबुवंतजी धावून आले की अरे कवन सो काज कठीण जग माही जो नाही होय तात तुम पाही राम काज लगी तव अवतारा सुनतई भयो पर्वताकारा. आणि अजूनही असं म्हणतात की कोणी जर अगदी लाईफ और डेथ सिच्युएशन मध्ये असेल त्यांनी हनुमानजींचा हा श्लोक म्हणला आणि हनुमानजींना इमॅजिन केलं तर तो सुटून जातो. बापरे. त्यांच्या बॉडीमध्ये करंट धावते आणि बहुबाहू बलम म्हणून त्यांनी जी उडी मारली तो जो पर्वत होता तो पाताळात गेला आणि त्यांनी जी छलांग मारून आपण म्हणू शकतो जी मोठी झेप मारून ते सीतेला शोधायला गेले. तर तिथे एक मला हे खूप जास्त आवडतं की अनलेस यू हॅव दॅट प्रॉब्लेम यू विल नॉट बी गिवन द एनर्जी. त्यामुळे जे लोक म्हणतात ना की देव रिस्पॉन्ड करत नाही, देव रिस्पॉन्ड करत नाही, अरे तो प्रॉब्लेमच इतका मोठा नाहीये की त्यांना मध्ये पडायची गरज आहे. ते नेहमी रिस्पॉन्ड करतात. आपण भक्त प्रल्हादाच्या केसमध्ये देखील बघू शकतो की भक्त प्रल्हादाला किती त्या हिरण्यकश्यपूने छळलं, त्याला क्लिफ मधनं खाली फेकून दिलं होतं, होलिका सोबत त्याला जाळायला टाकलं होतं. पण अगदी शेवटी नरसिंह भगवान आले ना, तर जोपर्यंत त्यांना तिथे प्रकट व्हायची गरज नसते तोपर्यंत ते तुम्हाला ती एनर्जी देणार नाही किंवा स्वतः प्रकट होणार नाही. हे एक तिकडनं आपण घेऊ शकतो. ओके. म्हणजे आत्ताचे पण जे आहे म्हणजे आता जो पण समजा जर काही आपल्यासोबत काही प्रॉब्लेम होत असेल किंवा काहीतरी असेल तर मग समजा जर असं पण आपण म्हणू शकतो का की तो प्रॉब्लेम सुद्धा मोठा नाहीये तर आपण आपल्याकडे समजा एक्झिस्टिंग पॉवर मध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो तर आपण सॉल्व्ह करायचं ट्राय करायचं आणि आपल्या समजा जर ऐपतीच्या बाहेर असेल तर वी कॅन लिव्ह इट टू द गॉड. हा तर मग सर्वस्वापी भवेद्युतः एव्हरीथिंग हॅपन्स विथ डिवाइन इंटरव्हेन्शन. बस. हा, तेच. ऑफकोर्स आपण सुंदरकांडवरती तर यूज आपण ते तर आहेच बट पहिले स्टोरीला आपण हे करू. ऑफकोर्स त्यांनी झेप घेतली आणि त्याच्यामध्ये पण ऑफकोर्स त्याच्यामध्ये पण खूप ऑब्स्टॅकल्स आले त्याच्यामध्ये पण त्यांना एक आय गेस राक्षसींसोबत युद्ध करावं लागलं होतं ना मध्ये. सुरसाशी युद्ध करावं लागलं होतं आणि त्याच्यात पण म्हणजे असं त्याच्यात पण एक खूप छान आपण मॉरल घेऊ शकतो की पहिले ना ती राक्षसीमध्ये आली तर त्यांनी तिला सांगितलं की पहिले तर त्यांनी नेगोशिएट करायचा प्रयत्न केला की माझ्या प्रभूचं काम आहे, मी वापस येतो
पण मला काम पहिले संपवते. ती म्हणाली की नाही. मग त्याच्यानंतर ते मोठे झाले. मग तिने सांगितलं की जर तू माझ्या तोंडातनं जाऊ शकलास तर मी तुला सोडून देईन. ते म्हणाले ठीक आहे, आय विल डू इट. तर ते मोठे झाले. तर तिने तोंड त्यांच्याहून थोडं मोठं केलं. मग ते अजून मोठे झाले. तिने तोंड त्यांच्याहून अजून मोठं केलं. मग ते अजून मोठे झाले. तिने तोंड अजून त्यांच्याहून मोठं केलं. मग ते छोटे झाले आणि पटकन तिच्या तोंडातून बाहेर जाऊ लागले. आणि मग ते म्हणाले की आता माते की मी तुझा आज्ञा पूर्ण केली आहे. माझं आता मला माझ्या मार्गावर जाऊ दे. म्हणजे प्रभू वाट बघतायत माझ्या कामाची. ती सुरसा पण खूप खुश झाली. तर तिथे आपण प्रेझेन्स ऑफ माइंड बघू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक वेळी मोठा होऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. कधी-कधी छोटं होऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागतो. नेहमी स्वतःच्या इगोवरती नाही जायचं. वाव. कधी-कधी क्विक थिंकिंग, शार्प माइंड पण जरुरी आहे. येस. आणि ऑफकोर्स त्यांनी म्हणजे मग हे म्हणजे युद्ध तर बेसिकली जसं तू म्हटलं फास्ट थिंकिंगने त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला अँड लंकेला पोचले. पण लंकेला पोचल्यानंतर मग आता पूर्ण लंका हे होती म्हणजे असं म्हणतात सोन्याची लंका म्हणायची. कुबेरची लंका होती आणि ऑफकोर्स रावणाने ती घेतली होती. पूर्ण सोन्याची लंका होती अँड त्याच्यामध्ये शोधणं त्याच्यामध्ये पण आता हनुमानजींना जेव्हा फर्स्ट टाइम आला तेव्हा त्यांना काही माहिती नसेल म्हणजे ऑफकोर्स त्यांना काही माहिती नसेल की कुठे असेल माता सीता म्हणजे आता आपल्याला तर माहिती आहे की ॲज अ स्टोरीज मधनं की ते ह्याच्यामध्ये होती अशोक वाटिकामध्ये होती. अशोक वाटिका. येस बट आता त्यांनी मग कसं शोधलं आणि त्याच्यानंतर मग प्रसंग काय आला? वन ऑफ द मेनी स्टोरीज अशी आहे की पहिले त्यांना विभीषण भेटला आणि मग विभीषणाने माता सीते अशोक वाटिकेत आहे असं सांगितलं. अगेन वन ऑफ द मेनी स्टोरीज, वन ऑफ द मेनी व्हेरिएशन्स असं आहे. पण मग ते शोधता शोधताच अशोक वाटिकेत गेले आणि अशोक वाटिकेत त्यांना तिथे पहिला प्रसंग दिसला की रावण जो आहे तो त्याच्या सैनिकांसोबत तिकडे आला आहे. एक स्त्री आहे ज्या एका झाडाखाली बसलेल्या आहेत. अनेक राक्षसी त्यांच्या आजूबाजूला तिकडे प्रोटेक्शनसाठी आहेत आणि रावण येऊन त्यांना धमकवतोय. की असं ओके. असं हां, मी तुम्हाला इतके दिवस झाले तुमचे प्रभू श्रीराम आले नाही आहेत. तुम्ही माझ्याशी लग्न करा, विवाह करा, असं त्यांना धमकवतोय. एक स्टोरी अशी आहे की त्यांनी खोटं एक प्रभू श्रीरामांचं फेस स्ट्रक्चर तयार केलं होतं खोटं आणि त्याच्यावर फेक ब्लड लावून ते माता सीतेसमोर ठेवलं होतं. की हे बघ, हे तुझे राम म्हणून. पण माता सीतेचा एवढा विश्वास होता की तेही चाललं नाही तिकडे. तर मग असं सगळं झाल्यावरती हनुमानजींना समजलं की ह्याच माता सीता आहेत. मग ते त्यांच्या समोर गेले आणि तिथे खूप छान एक लाईन आहे की ते जेव्हाही कुठेही जातात ना, माता सीते देखील समोर जेव्हा गेले तेव्हा त्यांनी इंट्रोडक्शन काय दिलं की जननी मैं रामदूत हनुमान. रावणासमोर गेले तिथेही काय इंट्रोडक्शन दिलं रामदूत. आणि तुलसीदासजींनी जेव्हा हनुमान चालीसेत लिहिलंय रामदूत अतुलित बलधामा. तर इथे आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की त्यांना जर लिहायचं असतं त्यांनी रामसेवक लिहिलं असतं ना. काही दुसरं लिहिलं असतं. पण वाय रामदूत? कारण आपल्या स्टोरीमध्ये की आपण जेव्हा म्हणतो की ही इज अ सर्व्हंट ऑफ राम. ओके. बट ही इज अ पर्सॉनिफिकेशन ऑफ लॉर्ड राम हिमसेल्फ. म्हणून त्यांना रामदूत, दूत कोण असतो? तुमचा मेसेंजर असतो ना. एका ठिकाणी दूत गेला म्हणजे काय? ही इज एम्बॉडिंग यू अँड गोइंग ओव्हर देअर. म्हणून रामदूत अतुलित बलधामा. त्यामुळे तू बघशील भारतामध्ये काही काही ठिकाणी जसं हैदराबादमध्ये बघायला गेलं तर श्रीरामांपेक्षा हनुमानजींचे जास्त मंदिर आहेत. कारण लोक इतके हे आहेत की ह्यांना सांगितलं ना हे आपला प्रॉब्लेम नक्कीच रामाकडे घेऊन जाईल. कारण रामदूत ही इज द पर्सॉनिफिकेशन ऑफ लॉर्ड राम. तर मग तिकडे जेव्हा ते गेले तर त्यांनी सांगितलं की जननी मैं रामदूत हनुमान. मग तिकडे सगळ्यात पहिले माता सीतेला हे वाटलं की रावणाचं अजून एक ट्राय आहे की त्याच्यात कुठलं तरी जादू टोण्याचा हा प्रकार आहे. म्हणून त्यांनी पहिले तर विश्वास नाही ठेवला. पण मग जेव्हा हनुमानजींनी आभूषण दिलं श्रीरामाचं ॲज अ संदेश म्हणून की हे आभूषण आहे, तेव्हा त्यांना विश्वास बसला की हे प्रभू श्रीरामाचेच दूत आहेत आणि हे मेसेज सांगायला आले आहेत की हे बघायला आलेत की सेफ आहे की नाही. मग तिथे त्यांचं कॉन्व्हर्सेशन झालं आणि मग तिथे ते म्हणतात की मी हनुमानजी म्हणतात की मला तुमची दशा इथे बघवत नाही आहे. तुम्ही माझ्यासोबत चला. पण मग तिथे सीता माता त्यांना सांगते की नाही प्रभू श्रीरामांना येऊन ह्याला हरवणं गरजेचं आहे. कारण त्याचं रिझन एक आहे की ह्या पुढच्या सगळ्या पिढ्यांना हे समजलं पाहिजे की कुठल्याही भारतीय स्त्रीवर हात टाकला तर काय
किंवा कुठल्याही इन जनरल स्त्रीवर वाईट नजरेने हात टाकला तर तुमची काय दशा होऊ शकते. हम्म. हे बेसिकली त्याच्या मागचं एक मॉरल होतं.